केले, त्या एका भागाचे पुन्हा मी 2 भाग केले आणि ज्योत्स्नाला दिले आणि तशाच एका भागाचे पुन्हा 4 केले, ते जयेशला दिले आणि पुन्हा तशाच एका भागाचे 8 केले, ते समेशला दिले. तर कोणाला जास्त सफरचंद मिळेल रे? समेशला मिळेल. तुला ज्योत्स्ना? सारखे दिले असं वाटतं. बरं, आजच्या माझ्या पाठाचे उद्दिष्ट असे आहे की एका अपूर्णांकासारखे समान किमतीचे अपूर्णांक म्हणजे काय ते समजावणे व त्यातील संख्या जरी वेगवेगळ्या असल्या तरी मूळ किंमत सारखीच असते हे लक्षात आणून देणे. हा तुकडा ह्या पाटीचा किती आहे? कसा लिहूया तो? 1/2. आता संगीता, याच्यावर कुठले तुकडे बसतात बघ बरं. बसले का रे हे? बघा संगीताने बसवले की नाही. मग आता सांगा, हे ह्या पाटीचे कितवा भाग आहे? किती आहे? 3/6. जयेश, तू, समेश बघा 1/2 बसला, 3/6 बसला. हा, तुम्ही किती ह्या पाटीचा सांगा बरं. सगळ्यांनी बघा ज्योत्स्नाने शोधलाय. किती आहे ह्या पाटीचा? 4/8. तुम्ही पण शोधला. किती आहे सांगा. हा 2/4. संगीता शोधले. मग ह्या पाटीचा किती आहे सांग. ठेवून बघ ह्या पाटीवर. 20. बसले. मग सांग ह्या पाटीचे किती आहे. ठेव याच्यावर. हा किती आहे मग ह्या पाटीचा? किती छेद किती म्हणणार याला? हे सगळे कसे आहेत? अर्धा घेतला होता की नाही. आपल्याला एवढे सापडले अपूर्णांक, बरोबर. मग कोणकोणते आहेत हे अपूर्णांक वाचा बरं. 1/2, 3/6, 4/8, 4/12. हे आपण सगळे सारखे आहेत शोधले की नाही. हा, आपल्याला सगळे कसे दिसतात रे? सारखेच दिसतात. पण आता तुम्ही म्हणालात वाचल्यावर हे पण सारखे आहेत. इथे अंक वेगवेगळे आहेत. मग इथे काय केलं म्हणजे ही संख्या सारखी होईल रे? पाढा म्हणून. कसं बरं सांग. 3 × 1 = 3, 3 × 2 = 6. आता इथे पण तेच वापरता येईल आपल्याला. सांगा बरं कसं करायचं. आलं उत्तर सारखं. आता कळलं आपल्याला. हे पण आपल्याला सारखे दिसत आहेत ना. इथे पण काय होत आहे? सारखं दिसतंय. हा किती आहे ह्या पाटीचा? 1/3. मग आपल्याला आता 1/3 पण शोधता येतील. प्रशांत, तुमचा एक गट करायचा आहे. तुम्ही 1/3 शोधायचा आहे. आणि हा किती आहे सांगा. 1/4. तर तुम्ही काय करायचं आहे तुमच्या गटाने? 1/4 एवढा शोधायचा आहे. अपूर्णांक ही संकल्पना समजवण्यासाठी आम्ही ग्राममंगलने तयार केलेले साधन वापरतो. या साधनात पूर्ण एक पाटी व त्यांचे वेगवेगळे भाग केलेले आहेत. या साधनाच्या साहाय्याने मुलांना अर्धा, पाव, पाऊण, एकक अपूर्णांक समजले आहे. यावरून आम्ही सममूल्य अपूर्णांक ही संकल्पना स्पष्ट करतो. यासाठी आम्ही सममूल्य हा शब्द न वापरता मुलांना परिचित असलेला सारखा हा शब्द वापरतो. किती आपण शोधला? 1/3. आता एकेकाला मी ज्याला बोलवेन त्याने यायचं ना. तुम्हाला मिळालेला लिहायचं आहे. हा, ये प्रशांत. किती मिळाला तुला? 4/12. शाबाश. पुन्हा मी 3/. हा ह्या पाटीचा किती भाग आहे? बघ किती छेद किती आहे बघ बरं. किती बसतील इथे? 9. मग 9/6 आपण किती तुकडे घेतले? 3. मग काय लिहायचं? 3/9. आली मग 3/9. छान. चला अजून कोणाला मिळालाय? कोण येत आहे? जयशे. बरोबर. आता याला काय कराल तुम्ही सांगा मला. 4×12 झाला सारखा. पण आपण कुठली क्रिया केली? भागाकार. मग भाग देऊन बघा. 4×1 = 4, 4×3 = 12. आला 1/3. अंकिता ये करून बघ बरं. आता झाले सगळे सारखे. सगळे किती आहेत मग? सारखेच. म्हणजे किती? 1/3. मग मला आता सांगा, आपण मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं होतं? एका सफरचंदाचे 2 भाग करायचे अर्धे आणि त्याचेच त्या अर्ध्याचाच पुन्हा 2 भाग करायचे ना ज्योत्स्नाला द्यायचे. पुन्हा अर्ध्याचे 4 भाग करायचे जयेशला द्यायचे आणि अर्ध्याचेच 8 भाग करायचे समेशला द्यायचे. बरोबर. मग सगळ्यांना कमी जास्त दिले का आपण? सारखेच. आणि आता सगळ्यांना कळलं. आणि आता बघा हा, हे जे अपूर्णांक आपण शोधले की नाही, हे कसे आहेत? सगळे सारखेच. याला एक नाव आहे
सममूल्य अपूर्णांक. काय म्हणायचा? सममूल्य अपूर्णांक. मुळात अपूर्णांक ही संकल्पना शिकवताना भागाकार करून तिचे लहान रूप केले जाते व ती मूळ संख्ये एवढे आहे की नाही हे विचारले जाते. यावरून सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय ही संकल्पना स्पष्ट होत नाही. पण ही मुले जेव्हा ही तुकडे हाताळतात तेव्हा संख्या बदलली तरी त्याचे आकारमान वाढत नाही हे त्यांच्या लक्षात येते व सममूल्य अपूर्णांक ही संकल्पना त्यांच्या मनात ठाम बसते. आता बघा, मगाशी आपण 1/2 शोधले की नाही? सममूल्य अपूर्णांक, सारखे अपूर्णांक. एखादा आठवतोय का बघा बरं? 1/2 अर्ध्याचाच एवढा कुठला आहे दुसरा? 2/4. लिहि बरं ज्योत्स्ना. 2/4. 10/20. 10/20 बरोबर. आणि सगळ्याचं उत्तर आपण काय केलं होतं? 1/2 काढलं होतं ना. आता 1/2चाच मी एक अपूर्णांक इथे नाहीये किंवा मी तुम्हाला तोंडी विचारणार आहे. इथे जर 3 लिहिला, 3 किती असेल रे? आता आपण 5 लिहिला वर, छेदस्थानी 5 असेल. 5 किती येईल रे? 10.